संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 1424 21। आमदार नितेश राणे इतरांवर बेछूट आरोप करीत आहेत, मात्र आम्ही त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील गोष्टी समोर आणल्यास त्यांना तोंड दाखवणं मुश्किल होऊन बसेल। त्यामुळे राणेंनी वेळीच थांबावं, अन्यथा त्यांचे सर्व प्रताप पुराव्यासहित जग जाहीर करू, असा इशारा शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी दिलाय। काय म्हणालेत रावराणे, पाहूया। आता काय राष्ट्रीय नेते झालेले आहेत, लवकरच ते पंतप्रधानांच्या बरोबर दौरे करणार आहेत। काय स्वतःच्या राणे परिवाराच्या आणि नारायण राणेंच्या नावावर राजकारणात स्वतःचं अस्तित्व न दाखवता फक्त राणेंच्या नावावरती राजकारणात आपली पोळी भाजणारा हा स्टंटबाज आमदार आहे। याचं स्वतःचं कर्तृत्व शून्य आहे। जी काय आम्ही घेतलेली कामं आहेत तीच करायची, दुसरं काही करू शकत नाही। मागे पण रिफायनरीच्या ह्याच्यात सर्वात मोठा विरोध करणारा त्यावेळेचा ही जी त्यावेळेच्या आमदार नितेश राणे त्यावेळेलाही आमदार होता, त्यांची जी भूमिका त्यावेळची होती तीच भूमिका आता भारतीय जनता पक्षात गेल्यावरती बदलली। रामेश्वराच्या मंदिरात घंटानाद केला, आता काय ते त्र्यंबकेश्वरला त्या दिवशी पण महाआरती करायला गेले। ही सगळी जी काय स्टंटबाजी चालू आहे की मी काहीतरी मोठा पक्षासाठी करतो आणि दाखवायचं आणि आपल्या पदरात पाडून काहीतरी मिळेल असं, कुठे आपल्याला मंत्रिपद मिळतंय का, कुठे महामंडळ मिळतंय का, ह्यासाठी ही सगळी चाललेली ही सगळी खेळी आहे आणि ही सगळी धावपळ आहे, धडपड आहे। अजून नितेश राणेंना भाजप समजायला फार वेळ लागेल। आपलं स्वतःचं कर्तृत्व जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत अशी स्टंटबाजी ही नितेश राणे करत राहावी। आम्ही आमची कामं सुचवत राहू आणि तुम्ही त्याची उद्घाटनं करत राहा, आम्हाला त्यातून काही फरक पडणार नाही। माझ्यासाठी जे काही कार्यकर्ते माझ्यासाठी काम करतात, मग ते माझे भाऊबंद असतील किंवा माझे सहकारी असतील, त्यांच्यासाठी प्रयत्न ही मी 100% करतो। मग विजय मिळो किंवा अपयश मिळो आम्हाला त्याचा फरक पडत नाही, पण आम्ही आमची बाजू कधी सोडली नाही। पण ज्या आमदाराने स्वतःच्या भावाच्या खासदारकीला काय गोंधळ घातला, हे त्यावेळच्या विधानसभेला पडलेली मतं आणि आमदार निलेश राणे खासदारकीला उभा होता तेव्हा पडलेली मतं, याच्यावरून खरा गद्दार कोण आणि खरा घरभेदी कोण हे लगेच लक्षात येईल। फक्त स्वतःपुरतं स्वार्थी राजकारण करणं हे एकमेव ध्येय या आमदाराचं आहे। त्याला घरातही कोण नको आणि बाहेरचाही कोण नको। ह्याच्या अजूनही बऱ्याच गोष्टी आहेत। नितेश राणेंनी जर तोंड आवरलं नाही तर मी पुन्हा एकदा सांगतो नितेश राणेंना की तुमच्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत, जर मी त्या बाहेर काढल्या, पण मी कोणाच्या खाजगी जीवनात किंवा पर्सनल लाईफमध्ये इंटरफिअर किंवा ढवळाढवळ करत नाही, माझा तो स्वभाव नाही। पण जर तशी वेळ आली आणि तुम्ही जर तुमचं तोंड आवरलं नाही तर मला नाईलाज असतो, तुमच्या काही ज्या खाजगी गोष्टी आहेत त्या बाहेर काढाव्या लागतील। वेळ अशी येईल की तुमच्या आईवडिलांना, नारायण राणेंना आणि दोघांना जिल्ह्यात तोंड दाखवायला जागा राहणार नाही। तेव्हा जे काय बडबड करताय ते राजकीय असेल ते राजकीय करा, पर्सनल जाल किंवा खाजगी याच्यात जाल तर तुमचं खाजगी जीवन आमच्यासमोर आम्हाला उघड करायला वेळ लागणार नाही। परत एकदा सांगतोय, ह्याच्या पुढे मी सांगणार नाही, पुराव्यासकट बाहेर काढीन। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।